Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. रोहिंग्या आणि बांगलादेशी हे प्रामुख्याने ह्या लोकांचे आमका अस्तित्व गोयान सध्या दिसता। राजकारणी ह्या लोकांचा फायदा कोण घेतात? जे आधार कार्ड असतले, रेशन कार्ड असतले, मतदान कार्ड असतले, हे सगळे यांका पुरयले वयता। फुल मार्केट असतले, फ्रूट्स मार्केट असतले किंवा वाटेचे वेंडर्स असतले, हे सगळेकडे या सगळ्या लोकांचं सुळसुळाट आज आमका गोयान दिसता। शिवोली सारख्या भागांत जर गेले, धर्मांतरण कोणाचे केले वयता तर ते प्रामुख्याने हिंदूंचेच केले वयता। ज्यांका स्वतः हिंदुत्वाचा अभिमान असा, असे सगळे हिंदुत्व अभिमानी युवा जे असा, हे सगळे राष्ट्रीय बजरंग दलाच्या फाटल्यान उभे रावतले। हिंदू एकजूट नशिल्ल्यामुळेच आतापर्यंत पारतंत्र्य आयले आमचेर। ती चूक आमी दुरुस्त करपाक जाय म्हणून अनेक संघटना, हिंदू संघटना हांगा काम करता। हांगा भारत माता की जय संघटना काम करता। आज राष्ट्रीय बजरंग दलाची स्थापना जाल्या। अशो अनेक संघटना उभे रावपाक जाय आणि सगळ्यो संघटना, हिंदू संघटना एका छत्रा खाली एकत्र येवपाक जाय, जाल्यार हिंदूंची ताकद जी आसा ही सगळ्यांच्या लक्षांत येतली।